नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये। मी आलो आज गावी, असं झालं आहे खूप दिवस झालं आलो नव्हतो आणि सध्या जिल्हाबंदी सुद्धा उठलेली आहे, त्यामुळे म्हटलं यावं जाऊन दोन दिवस। तर आता मी निघालो आहे थोडं बाहेर शेतामध्ये आणि थोडं डोंगरावरती तुम्हाला एक्सप्लोर करून दाखवेन इकडे निसर्ग वगैरे। तर खूप मस्त असा इकडे व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही। तर आता पोहोचलोय आम्ही सोनसाच्या घाटात आणि मला एक गोष्ट दिसलेली आहे मस्त अशी। तेजस आहे ना, तुम्हाला दिसेल की नाही काय माहिती, तुम्ही बघू शकत असाल कदाचित, हरिण दिसतात। तर खूप मस्त असं व्ह्यू इथं दिसतोय, कसं वाटतं तेजस? आणि एवढं डोंगर थोडासा चढून कसं वाटतंय? अरे भरपूर दम लागत। तर हा बघा व्ह्यू, घाट रस्ता आहे हा सोनसळला गेलेला। चला आता जाऊया थोडं पुढं। ओके, अशा ठिकाणी सोनसरच्या घाटाच्या वरती आणि इथून एकदम जबरदस्त असा व्ह्यू दिसतो। तो जो समोरचा डोंगर दिसतोय तुम्हाला, तो चौरंगीनाथ देवाचा आहे, म्हणजेच महादेवाचा आहे। श्रावण महिन्यात खूप गर्दी असते, तर मस्त फिलिंग येते या ठिकाणी। एकदम शांत हवा सुटली आहे, म्हणजे हवा शांत नाही, शांतता आहे। मस्त पैकी टाइम लॅप्स एन्जॉय करा आता। रस्ता एकदम, काय बोलतो तेजस? तेजस जरा लाजतोय कॅमेरा समोर, पण होईल त्याला सवय हळूहळू। आता निघालोय, आबाळ आले पण काही पाऊस नाही।
तर आता रानात पोचलोय. गवत बिवत इथं लईच आलेलं दिसतंय. वीर बघताय तुम्ही, फुल भरली आहे. पाऊस एवढा असतो की पाणी नाही. गवत बघा किती आलं इथं. तुमचं आलं का म्हणजे अवघड आपण इकडून जाऊया. आता इकडे काही जास्त नाही गवत. आणि हा कॅनल आहे टेंबू योजनेचा, जो की कृष्णा नदीवरती टेंबू योजना 1995 साली बांधण्यात आलेली. चला तर आता फोटो काढून झालंय थोडेफार असंच मोबाईलमध्ये. आता निघालोय आता परत घरी. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या.